वर असते, ती वर्तुळाच्या बाहेर त्याला छेद देत नाही. परंतु मला असं वाटतं की स्त्रियांचा अनुभवाचं कक्षा विस्तारल्याशिवाय त्या आपण बाहेरचं लिहू शकणार नाहीत, आणखी त्या आभाळ पेलवू शकणार नाहीत. तर आधी त्यांचं कथार्सिस व्हायला पाहिजे, विरेचन व्हायला पाहिजे दुःखाचं, मग त्या आणखी बाहेरचं जग बघू शकतील आणि नव्या नव्या प्रश्नांना सुद्धा त्या हाताळू शकतील. कवितेचं नाव आहे मूर्ख, अडाणी, येडपट बायका. तुम्ही तरणे असा वा म्हातारे, विद्रुप असा वा राजबिंडे, काटकुळे, जाडे, बुटके, टकले अथवा सर्वांगावर केस असलेले, अस्वल नाहीतर माकडासारखे, नकटे चपटे देखणे, काळे गोरे उंच, कसेही असा तुम्ही, तुम्हाला धरून राहतात आयुष्यभर मूर्ख, अडाणी, येडपट बायका. तुम्हाला ताप येवो वा हार्ट अटॅक, जुलाब हो वा वांत्या, ऊन लागो वा चक्कर येवो, आहे त्या अवस्थेत धावत पळत जातात, ओचे वर खोचून अनवाणी पायांनी मदत मागायला किंवा डॉक्टर बोलवायला धडपडत जातात मूर्ख, अडाणी, येडपट बायका. तू एक नंबरची धांदरट नालायक आहेस, काहीच कळत नाही तुला, अक्कल शिकवू नकोस वा पाजळूही नकोस, दिवसभर झोपा काढतेस आळशी. तुम्ही द्याल तेवढा ओरडा खातात, कधी लाथा कधी बुक्क्या, तरी तुम्हाला सोडून हलत नाहीत त्या, चिकटून राहतात गोचिड्यासारख्या मूर्ख, अडाणी, येडपट बायका. तुम्ही ऑफिसातून चिडून या किंवा मजुरीने थकून, दारू पिऊन वा गांजा ओढून, अफीम, चरस, ड्रग, सिगारेट, बेड्या ओढून तुमच्या सेवेला तत्पर असतात, रात्री अपरात्री, दिवसा ढवळ्या पाय पसरून अंथरूण होतात मूर्ख, अडाणी, येडपट बायका. थकून जातात, पिचून जातात, झिजून झिजून बारीक होतात, 1000 वेळा मरून जातात, तरी तुमच्या नावाचं सवाष्णपण मिरवत राहतात आयुष्यभर मूर्ख, अडाणी, येडपट बायका. तुम्ही त्यांच्यावर प्रेम करा किंवा नका करू, वेळोवेळी बाहेर पडा, सांगून जा अथवा नका सांगू, तुमचं घर अबाधितच राहील आणि संसार सुरळीत. उपमा, सांजा, पोह्याचा नाश्ता मिळत राहील न चुकता. 2 वेळचं जेवण, चटण्या, कोशिंबिरी, लोणची, पापड, सणवार, पाहुणचार, साजूक तूप, इडली, ढोकळा, डोसा घरचा, शेवया, कुरड्या, वड्या, सांडगे, वर्षानुवर्ष. काळजी करण्याचं कारण नाही, व्यवस्थेने कायम बांधलेले असतात तुमच्या पायाशी मूर्ख, अडाणी, येडपट बायका. दुसरी कविता आहे स्ट्रेच मार्क्स. ह्या पांढऱ्या वाकड्या तिकड्या तिरक्या नागमोडी रेषा, हे थुलथुलीत लिबलिबीत शिथिल ओटीपोट, हे सिझेरियनने कापून शिवलेले 7 अस्तर, जगातल्या कुठल्याही कंपनीने बनवू नये ह्या खुणा घालवण्याचं औषध, जगातल्या कुठल्याही कंपनीने बनवू नये ह्या रेषा लपवणारं क्रीम. आम्ही मिरवू ह्या खुणा पोटभर, वाकड्या तिकड्या पांढऱ्या तिरक्या नागमोडी. विनासंकोच उघड्यावर दुग्धपान करू बाळाला बिनदिक्कत, न झाकता न लाजता, नकोय आम्हाला हिरकणी कक्ष. आम्ही जन्माला घालू स्त्री, पुरुष किंवा तृतीय, तुमच्या परवानगी शिवाय, अथवा शिवून टाकू गर्भाशय तसंच काहीच न प्रसवता. मिरवत राहू कोरं करकरीत पोट, अथवा ह्या पांढऱ्या वाकड्या तिकड्या तिरक्या नागमोडी रेषा, तिरक्या नागमोडी रेषा.